गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आजच्या या लेक्चरमध्ये आपण रोटेशनल डायनॅमिक्सची MST-CET 2021ची क्वेश्चन करतोय. इंडेक्समध्ये तुम्ही पाहू शकता रोटेशनल डायनॅमिक्सची टोटल 29 क्वेश्चन आहेत. अराउंड 2 ते 3 मार्क्ससाठी हा लेसन विचारला जातो. ही सर्व बुक्स तुमच्याकडे ऑलरेडी आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स 2020, 21 आणि 22ची ओके PYQची जी बुक आहेत ओके चॅप्टर वाईज आपण जिथे अरेंज केलेलं आहे हे ऑलरेडी तुमच्याकडे सर्वांकडे आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण हे PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. याचं सर्वांचं झेरॉक्स काढून बेसिकली तुम्हाला तुमच्या एंडवरती पहिले सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत आणि एखादा क्वेश्चन जो जमत नाहीये त्यासाठी या व्हिडिओचा तुम्ही यूज करू शकता ओके. बट रेकमेंडेड हेच असणार आहे, लाईव्ह सेशन पाहायला नाही पाहिजे ओके, किंवा डायरेक्टली पूर्ण व्हिडिओ पाहून PYQs 2020ची किंवा 21ची झाली असं म्हणणे टोटली रॉंग आहे ओके. तुम्हाला तुमच्या एंडवरती आधी स्वतःला करायला लागेल ठीक आहे, आणि जो नाही जमत तोच फक्त इथे पाहायचा. सो स्टार्टिंग विथ क्वेश्चन नंबर 1. क्वेश्चन वाचून घ्याल. अ डिस्क ऑफ रेडियस 4 मीटर. हा एक डिस्क आहे ओके. एक मिनिट ओके. आपल्याकडे एक डिस्क आहे ज्याचं की रेडियस त्यांनी 4 मीटर दिलेला आहे. 0.4 मीटर रेडियस आहे. 0.4 मीटर ओके. मास आहे 1 kg ओके फाईन. रोटेट्स अबाउट इट ॲक्सिस पासिंग थ्रू इट्स सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. म्हणजे या ॲक्सिसच्या अबाउट रोटेट होतं. ॲक्सिस जो की सेंटरमधून पास होतो आणि परपेंडिक्युलर टू प्लेन. अँग्युलर ॲक्सेलरेशन ऑफ अ डिस्क इज अल्फा दिलाय. अल्फा इज गिवन ॲज 10. टँजेन्शियल फोर्स अप्लाइड. टँजेन्शियल फोर्स शोधायचा नाही. हे पहा इथे एक टँजेन्शियल फोर्स अप्लाय करायला लागतो ठीक. तर मग जाऊन त्या डिस्कची वेलोसिटी वाढते, अँग्युलर वेलोसिटी वाढते बरोबर ना. मी एक काम करतो, सर्वात पहिले ना मी असं लिहितो इथे की टॉर्क इज इक्वल टू I इंटू अल्फा. मोमेंट ऑफ इनर्शिया डिस्कचा mr² डिवाइड बाय 2 या ॲक्सिसच्या अबाउट काय इंटू अल्फा तर त्यांनी 10 दिलाय. हा झाला आपला टॉर्क. सो टॉर्क इज इक्वल टू मास आहे मास किती दिलाय त्यांनी 1 kg. रेडियस 0.4चा स्क्वेअर इज 0.4 इंटू 0.4 ठीक आहे. 0.4 इंटू 0.4 इंटू 10 होल डिवाइड बाय 2 करतो मी इथे ओके. हा 4 बनतो. 4 डिवाइड बाय 2 2 बनतो. 2 इंटू 0.4 हा 0.8 बनतो. सो टॉर्क हा 0.8 बनतोय. पण तुम्हाला माहिती टॉर्क म्हणजे ओके फोर्स इंटू ॲक्सिस पासूनचा डिस्टन्स असतो नाही का. टॉर्क याचा अर्थ फोर्स इंटू नाही का, जो फोर्स तुम्ही टँजेन्शियली अप्लाय करतायत हा फोर्स इंटू ॲक्सिस पासूनचा परपेंडिक्युलर डिस्टन्स जो की 0.4 आहे. दॅट शुड बी इक्वल टू टॉर्क. सांगा बरं फोर्सचा व्हॅल्यू किती आला मग 2. सो आन्सर शुड बी वॉट 2 न्यूटन ओके. त्या फोर्स टँजेन्शियल फोर्समुळे बेसिकली वेलोसिटी वाढते ओके. टॉर्क ॲक्ट झाल्यामुळे अँग्युलर वेलोसिटी वाढते. चलो पुढे. 2 बॉडीज रोटेट विथ कायनेटिक एनर्जीज E1 अँड E2. हे पहा एकाचं कायनेटिक एनर्जी E1 आहे ओके, एकाचं कायनेटिक एनर्जी E2 आहे ठीक आहे. मोमेंट्स ऑफ इनर्शिया अबाउट देअर ॲक्सिस ऑफ रोटेशन ओके आर I1 अँड I2 ठीक आहे ना. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आपल्याला माहिती हाफ I ओमेगा स्क्वेअर. कायनेटिक एनर्जी फॉर्म्युला इज हाफ I ओमेगा स्क्वेअर ठीक आहे. त्यांनी ना मोमेंट ऑफ इनर्शियाचा रेशो दिला I1 I2 ठीक आहे. पुढे हे पण दिलं त्यांनी मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट देअर ॲक्सिस ऑफ रोटेशन आर I1 अँड I2 ठीक आहे. I1 आणि I2चं रिलेशन दिलं ठीक आहे. हे आपण टाकूया इथे पुढे. एनर्जीचा पण रेशो दिला ठीक आहे, म्हणजे ओमेगाचा रेशो निघतो. द रेशो ऑफ अँग्युलर मोमेंटम विचारण्यात आलेला आहे. अँग्युलर मोमेंटमचा रेशो याचा अर्थ L1 बाय L2. अँग्युलर मोमेंटम म्हणजे I1 ओमेगा 1 बाय I2 ओमेगा 2 ठीक आहे. हाफ हाफ कॅन्सल ओके. एनर्जीचा रेशो E1 बाय E2 हा 27 दिला आहे ठीक आहे इज इक्वल टू I1 बाय 2 पहा I1 बाय I2 हे 1/3 आहे ओके फाईन. 1/3 इज इक्वल टू इथे ओमेगा 1 बाय ओमेगा 2 चा होल स्क्वेअर करेन मी नाही का. हे 81 बनेल. सो ओमेगा 1 बाय ओमेगा 2 इज 9 बनतो. ओमेगा 1 बाय ओमेगा 2 इज इक्वल टू 9 ॲक्च्युली ठीक आहे. आता इथे टाकूया आपण L1 डिवाइड बाय L2 इज इक्वल टू हे पहा I1 बाय I2 लिहिणार आहेत पहिले आपण. पहा ना इथे पहा I1 बाय I2 किती होणार 1/3. ओमेगा 1 बाय ओमेगा 2 जो की आपण आत्ता काढला आहे जो की 9 आहे. 9/3 आन्सर इज 3. सो 3:1 आपला आन्सर असणार आहे ठीक आहे. नेक्स्ट सम. सॉलिड स्पियर ऑफ मास m रेडियस r हॅज अ मोमेंट ऑफ इनर्शिया I. सॉलिड स्पियर आहे. सॉलिड स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया असतो 2/5 mr² अबाउट डायमीटर
कोणताही डायमीटर. हो ओके, अबाउट इट्स डायमीटरच असणार आहे इथे ॲक्च्युली, थोडंसं प्रिंट नाही झालेलं आहे. ओके, आणि हा जो सॉलिड स्पियर आहे ना, हे रिकास्ट केलं गेलं आहे डिस्कमध्ये. सॉलिड स्पियरचा बनवतोय आपण डिस्क. ठीक आहे, तर रेडियस माहीत नाही डिस्कची काय असेल. डिस्कचा रेडियस मी स्मॉल आर पकडतोय. रिकास्ट केला तर मास तर तेवढाच असणार आहे. हुज मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट अँड ॲक्सिस पासिंग थ्रू इट्स एज अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. हे पहा, एजवरतून पास होतोय आणि प्लेनला परपेंडिक्युलर आहे. समजलं ना तुम्हाला, प्लेनला परपेंडिक्युलर ॲक्सिस आहे. मला सांगा डायमीटरच्या अबाउट, सॉरी या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया डिस्कचा काय असतो, mr²/2 असतो की नाही, या ॲक्सिसच्या अबाउट काय, बरोबर. मग या ॲक्सिसच्या अबाउट काय असतो, पॅरलल ॲक्सिस थेरम यूज करून प्लस mh² असतो. h म्हणजे हा डिस्टन्स असतो. मास ऑफ डिस्क इंटू डिस्टन्स बिटवीन दिस टू ॲक्सिसचा स्क्वेअर, दॅट मीन्स mr² बनतो तो सिम्पली. सो आन्सर काय बनणार आहे, 3/2 mr². तर हा झाला डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया, हा झाला स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया. आणि हे दोन्ही सेम आहेत असं ते म्हणतात. इक्वेट करतोय सर्व सिम्पल, 2/5 mr². हे स्पियरसाठी. डिस्कसाठी 3/2 mr². कॅन्सल, दोघांचा मास सेम असणार आहे. ओके, तर रेडियस ऑफ डिस्क विचारतात ते. ओके, तर हा 2 जातो तिकडे, 4/3 इथे 15 इंटू r² इज इक्वल टू r². सो वॉट इज स्मॉल आरचा व्हॅल्यू, 2r/√15. 2r/√15 चेक करा, 2r/√15. ओके, क्वेश्चन नंबर 4 पाहाल. रेशिओ ऑफ रेट ऑफ गायरेशन ऑफ सर्क्युलर रिंग अँड सर्क्युलर डिस्क. रिंगचा रेडियस ऑफ गायरेशन, ओके, आणि डिस्कचा रेडियस ऑफ गायरेशन, त्याचा रेशो विचारतात आपल्याला. ओके, ज्यांचं की सेम रेडियस आहे म्हणे, सेम रेडियस अबाउट अँड ॲक्सिस पासिंग थ्रू देअर सेंटर्स अँड परपेंडिक्युलर टू प्लेन्स, म्हणजे या ॲक्सिसच्या अबाउट. हे पहा, रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया डिवाइड बाय डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज इक्वल टू रिंगचा मास इंटू रिंगचा रेडियसचा स्क्वेअर. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क काय असतो, mr²/2 असतो नाही का. डिस्कचा मास, डिस्कचा रेडियसचा स्क्वेअर डिवाइड बाय 2 असला पाहिजे इथे. आता विषय असा आहे इथे की दोघांचा रेडियस जो आहे तो दोघांचा रेडियस कसा आहे, सेम आहे. करेक्ट, मी इथे कॅन्सल करतो हे दोन्ही. आता रिंगचा जो बेसिकली मोमेंट ऑफ इनर्शिया असतो रेडियस ऑफ गायरेशनच्या फॉर्ममध्ये, त्याला आपण रिंगचा मास इंटू रिंगचा रेडियस ऑफ गायरेशनचा स्क्वेअर असे लिहू शकतो. मोमेंट ऑफ इनर्शिया इज mk² ना. डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज डिस्कचा मास इंटू k². डिस्कसाठीचा रेडियस ऑफ गायरेशनचा स्क्वेअर mk², I इज इक्वल टू mk², बरोबर की नाही. सो हा 2 सर्वात वरती जाणार, 2mr डिवाइड बाय md. mr कॅन्सल, इथला md विल गेट कॅन्सल हियर. ओके, सो रिंगचा रेडियस ऑफ गायरेशन डिवाइड बाय डिस्कचा रेडियस ऑफ गायरेशन इज इक्वल टू √2. I का √2 is to 1, ऑप्शन नंबर टी. ठीक, क्वेश्चन नंबर 5. Particle at rest starts moving with a constant angular acceleration, okay, in the circular path. रेस्ट वाला पार्टिकल गोल फिरतो with a constant angular acceleration of 4 radian/second². At what time magnitude of centripetal acceleration and tangential acceleration will be equal? हे पहा, सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन आणि टँजेन्शियल ॲक्सेलरेशनचा मॅग्निट्यूड सेम म्हणे नाही का. एक काम करतो, टँजेन्शियल सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन इथे लिहितो मी, सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन शुड बी इक्वल टू टँजेन्शियल ॲक्सेलरेशन. सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला आहे ω²r. टँजेन्शियल ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला आहे r इंटू अल्फा. ओके, r इंटू अँग्युलर ॲक्सेलरेशन. r तर कॅन्सलच होईल, बरोबर. आता दोघांचं व्हॅल्यू सेम म्हणजे ω² शुड बी इक्वल टू अल्फा, दॅट मीन्स ω² शुड बी इक्वल टू अल्फा, तर 4 दिला त्यांनी, दॅट मीन्स ω शुड बी इक्वल टू 2. कधी होईल रे बाबा ω2? अल्फा 4 दिला, ओमेगाची व्हॅल्यू 2 केव्हा होईल? हाफ सेकंडमध्ये होईल, सिम्पल. 0 पासून सुरू झाला ना, नाही का. v इज इक्वल टू u प्लस at. v म्हणजे फायनल व्हेलॉसिटी, इज इक्वल टू u म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी प्लस अल्फा इंटू टी. किती झाली फायनल व्हेलॉसिटी? आपल्याला फायनल व्हेलॉसिटी 2 पाहिजे. केव्हा होईल अँग्युलर व्हेलॉसिटी 2? इनिशियल तर 0 आहे, अल्फा तर 4 आहे, टाइम निघतो, टाइम हाफ, 4 तिकडे जाऊन डिवाइड होतो. ओके, सो आन्सर शुड बी हाफ. नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 5. काय बोलता बा? अ डिस्क ऑफ रेडियस 0.4 मीटर अँड मास 1 kg. ओके, एक डिस्क आहे,
जसं की मास हा 1 kg आहे, ओके, आणि रेडियस जो आहे तो आहे 0.4 मीटर. रोटेट अबाउट इट ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू प्लेन. या ॲक्सिसच्या अबाउट रोटेट होतं. अँग्युलर ॲक्सेलरेशन इज 10. ठीक आहे. टँजेन्शियल फोर्स अप्लाइड टू द रिम ऑफ द डिस्क इज. टँजेन्शियल फोर्स किती अप्लाय करायचा म्हणे. बहुतेक मला वाटतं क्वेश्चन नंबर 1 पण हाच होता. करतो मी रिपीट. सी, तुम्ही काय करा, टॉर्क शोधा. टॉर्क इज इक्वल टू आय इंटू अल्फा असतो. मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr² डिवाइड बाय 2. अल्फा तर त्यांनीच दिला. सर्व गोष्टी टाकून देतो. आता मास दिला त्यांनी 1, ओके, रेडियस 0.4 मीन्स 0.4 इंटू अगेन 0.4 इंटू 10 डिवाइड बाय 2. हा आहे तुमचा टॉर्क. काय टॉर्क. बट टॉर्कचा फॉर्म्युला हा फोर्स इंटू डिस्टन्स पण असतो नाही का. आता या डिस्कवरती टॉर्क अप्लाय करायचा म्हणजे इथे एक टँजेन्शियल फोर्स अप्लाय करायचा. टँजेन्शियल फोर्स काय असा. मग सांगा बरं, टॉर्क किती जनरेट होत असतो. फोर्स इंटू हा डिस्टन्स म्हणजे टॉर्क असतो, बरोबर. सो आर म्हणजे रेडियस. ॲक्च्युली एक रेडियस कॅन्सल झाला. 10 इंटू 4 इज 10 इंटू 0.4 इज 4 डिवाइड बाय 2 इज 2. सो फोर्सची व्हॅल्यू 2 येईल. ओके. क्वेश्चन नंबर 7. रिंग ऑफ मास m, रेडियस r आर अरेंज्ड ॲज शोन इन फिगर. ओके, हे रिंग ना असे अरेंज करण्यात आलेले. द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सिस्टम अबाउट y डॅश इज इक्वल टू वॉट. या ॲक्सिसच्या अबाउट. हे बघा, हा जो रिंग आहे ना, तर रिंगसाठी हा आहे डायमीटर. मग डायमीटरच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो या रिंगचा. mr² बाय 2. माहिती ना, रिंगचा याच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr² असतो. बट डायमीटरच्या अबाउट mr² बाय 2 असतो. ठीक आहे. आता हा तर टँजंट आहे ना. टँजंट इन द प्लेन ऑफ रिंग आहे. हे बघा, रिंग आहे, बरोबर. रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर इज mr² बाय 2. आणि टँजंटच्या अबाउट जर का विचारलं कोणी, ओके, तर पॅरल ॲक्सिस थेरमनी mh² ॲड करायला लागतं. mh². सो 3/2 mr² होतो, बरोबर. सो या रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस डायमीटर इज 3/2 mr² प्लस अगेन सेम या रिंगचा पण मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस टँजंट इज 3/2 mr². सो आन्सर बनतो 3/2 प्लस 3/2 इज लाईक 3 mr² प्लस mr² बाय 2. ओके, 3 mr² प्लस mr² बाय 2 किती बनतो हा. 7 mr² बाय 2 बनतो आहे. 7 mr² डिवाइड बाय 2. ठीक. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 8 पहा. पार्टिकल परफॉर्म्स रोटेशनल मोशन विथ अँग्युलर मोमेंटम L. हे पहा, अँग्युलर मोमेंटम L आहे. फ्रिक्वेन्सी जर का डबल केलं, हे पहा, फ्रिक्वेन्सी जर का डबल केलं. फ्रिक्वेन्सी म्हणजे अँग्युलर वेलोसिटी. बिकॉज फ्रिक्वेन्सी अँग्युलर वेलोसिटीचा फॉर्म्युला हा 2πf असतो. फ्रिक्वेन्सी डबल केला तर ऑटोमॅटिकली अँग्युलर वेलोसिटी डबल होईल. अँड इट्स कायनेटिक एनर्जी बिकम्स 1/4 म्हणे. हे बघा, कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला लिहितो मी. कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू ½ I ω². आता ना फ्रिक्वेन्सी डबल केली. फ्रिक्वेन्सी डबल याचा अर्थ ओमेगा डबल. हे बघा, ओमेगा डबल याचा अर्थ ω², तर 4 टाइम्स झाला ना. म्हणजे कायनेटिक एनर्जी ॲक्च्युली 4 टाइम्स झाली पाहिजे. पण तरी पण ते म्हणतात की कायनेटिक एनर्जी बिकम्स 1/4 म्हणे. म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया ना ॲक्च्युली 1/16 टाइम्स झाला पाहिजे. तर हे कॅन्सल होऊन 1/4 बनू शकतो. ओके. सो तुम्ही हे समजून घ्या की मोमेंट ऑफ इनर्शिया 116 झाला आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया 116 झाला आहे. ओके. आणि फ्रिक्वेन्सी डबल केल्यामुळे अँग्युलर वेलोसिटी पण डबल झालेली आहे. सो मग अँग्युलर मोमेंटम काय होईल. 2/16 मीन्स लाईक L डिवाइड बाय 8. 1/8 टाइम्स होईल. सिंपल. नेक्स्ट सम. क्वेश्चन नंबर 9. Angle of banking theta for a meter gauge railway line is given by. Okay. हे पहा. Angle of banking दिला त्यांनी. थीटा किती रे बाबा. tan theta is equal to 1/20. ठीक आहे. पुढे. What is the elevation of outer rail above the inner rail? ओके. तर हा एलिव्हेशन शोधायचा आपल्याला. आता मला सांगा ना, मीटर गेजवाला ट्रेन आहे ना, म्हणजे याचा अर्थ हा 1 मीटर असणार आहे हा. आणि अँगल इतका छोटा असेल ना, तर हा पण 1 मीटरच असतो. तुमच्या माहिती असतं. अँगल खूप छोटा आहे. तुमच्या माहिती असतं. अँगल ऑफ बँकिंग छोटासा अँगल असतो नाही का. सो हा डायमेन्शन आणि हा डायमेन्शन सेम असतो. 1 मीटर 1 मीटर हे हाईट आहे. सांगा बरं, टॅन थिटाचं व्हॅल्यू. टॅन थिटा म्हणजे ॲक्च्युली अपोजिट साईड डिवाइड बाय ॲडजसंट साईड. पण टॅन थिटा 1/20 आहे ना. या 1/20 इज इक्वल टू एच बाय ॲडजसंट साईड तर 1 आहे आपला. सांगा बरं, एचची व्हॅल्यू काय. 1/20 म्हणजे 5 सेंटीमीटर. 1/20 मीटर. 1/20 मीटर याचा अर्थ 100 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर बाय 20
याचा अर्थ 5 सेंटीमीटर. ओके, चेक करा इथे 5 सेंटीमीटर तुम्हाला ऑप्शन मिळून जाईल. 5 सेंटीमीटर ऑप्शन बी. नेक्स्ट सम. क्वेश्चन नंबर 10. Moment of inertia of a circular disc of radius 2 meter, okay, and mass 1 kg about an axis xy passing through its center and perpendicular to plane of disc. ठीक आहे, आपला डिस्क आहे, जसं की रेडियस हा 2 आहे, r इज इक्वल टू 2, मास इज इक्वल टू 1, आणि या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया हा 2 kg मीटर स्क्वेअर. मोमेंट ऑफ इनर्शिया हा 2 kg मीटर स्क्वेअर आहे. बट या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr स्क्वेअर बाय 2, जो की 2 आहे. याचा अर्थ mr स्क्वेअरचा व्हॅल्यू किती? 4. पुढे मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ॲक्सिस पॅरलल टू एक्स वाय, म्हणजे याच ॲक्सिसला पॅरलल म्हणे, बट पासिंग थ्रू एज म्हणे, किती असेल? पॅरलल ॲक्सिस थेरम जर का तुम्ही वापराल, ओके, तर काय असतो? या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया, जो की mr स्क्वेअर बाय 2 आहे, प्लस m इंटू h स्क्वेअर असतो. ओके, आता mr स्क्वेअरचा व्हॅल्यू 4 आहे, टाका इथे 4 बाय 2 इज 6 प्लस mr स्क्वेअर इज 4, सो आन्सर शुड बी 6. आहे ऑप्शन नंबर सी, 6. ठीक आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ बॉडी अबाउट अ गिवन ॲक्सिस इज 1.2 kg मीटर स्क्वेअर. ओके, मोमेंट ऑफ इनर्शिया इज 1.2 kg मीटर स्क्वेअर. ठीक आहे. In order to produce rotational kinetic energy of 1500 joule, half I omega square, हे 1500 joule हवा आहे आपल्याला. मी म्हणलं ओके. Angular acceleration of 25 radian per second square must be applied, ओके, फॉर अ टाइम ड्युरेशन. किती वेळासाठी अप्लाय केलं पाहिजे तेवढा ॲक्सेलरेशन? ठीक आहे. हे पारे, कायनेटिक एनर्जी 1500 जूल पाहिजे, बरोबर. मोमेंट ऑफ इनर्शिया 1.2 दिलं, टाकून देतो. हे पहा 1/2 1.2 ओमेगा स्क्वेअर शुड बी इक्वल टू 1500. हा 0.6 बनतो, 0.6 तिकडे जाऊन डिवाइड होतो, एक 0 लागतो, इथे 6 होतो. 6 1 6 2 12 3 राहतो, 0 6 5, बरोबर, इंटू 0 0 परत. दॅट मीन्स अँग्युलर वेलोसिटी ओमेगा इज इक्वल टू मला वाटतं 50 बनतो, बरोबर ना. 2 सेकंडसाठी अप्लाय केलं तर 50 बनून जातो ना मग. हा ना, अँग्युलर ॲक्सेलरेशन 25 रेडियन पर सेकंड स्क्वेअर, म्हणजे एका सेकंडला 25 रेडियननी वेलोसिटी वाढते, 2 सेकंडला 50 होत आहे, बरोबर. क्वेश्चन नंबर 12. बॉडी परफॉर्मिंग युनिफॉर्म सर्क्युलर मोशन ऑफ रेडियस r हॅज अ फ्रिक्वेन्सी n. सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन इज, ठीक आहे. सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला आहे सर्व सिंपल, ओमेगा स्क्वेअर r. ओमेगा म्हणजे 2πf स्क्वेअर इंटू r, दॅट मीन्स 4π स्क्वेअर f स्क्वेअर इंटू r. काय? बॉडी परफॉर्मिंग युनिफॉर्म सर्क्युलर मोशन ऑफ रेडियस r अँड फ्रिक्वेन्सी n. चेक करा, असा आहे का फॉर्म्युला? 4π स्क्वेअर n स्क्वेअर इंटू r, 4π स्क्वेअर n स्क्वेअर इंटू r. ऑप्शन नंबर डी. ठीक आहे. नेक्स्ट सम. ओमेगा 1 इज अँग्युलर वेलोसिटी ऑफ आर हँड, ओके, अँड ओमेगा 2 इज अँग्युलर वेलोसिटी ऑफ अर्थ आहे, बरं ते ॲक्च्युली, ओके. ओमेगा 1 डिवाइड बाय ओमेगा 2. पहा, अँग्युलर वेलोसिटी म्हणजे काय? 2π डिवाइड बाय टाइम पिरियड, 2π डिवाइड बाय टाइम पिरियड. ठीक आहे. तर आता आर हँडचा टाइम पिरियड काय असतो? मला वाटतं आर हँड 12 तासात एकदा परत गोल फिरतो, नाही का. आणि अर्थचा जो टाइम पिरियड तो 24 तास आहे. कॅन्सल, 24 वरती जातो. 24 डिवाइड बाय 12 इज लाईक 2:1. सो आन्सर शुड बी 2:1. दॅट इज ऑप्शन नंबर सी. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 14. Two rotating bodies P and Q of masses m and 2m with moment of inertia Ip IQ, ठीक आहे, have equal kinetic energy of rotation. ठीक आहे. मग त्यांचा अँग्युलर मोमेंटमचा रेशो विचारतात. हे पहा, कायनेटिक एनर्जी इक्वल आहे. मी एक काम करतो, कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट ऑब्जेक्ट इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी ऑफ सेकंड ऑब्जेक्ट. कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट ऑब्जेक्ट इज हाफ, असंही हाफ हाफ इकडे इकडे कॅन्सलच होणार, सो हाफ लिहितच नाही मी. I1 इंटू ओमेगा 1 स्क्वेअर इज इक्वल टू I2 इंटू ओमेगा 2 स्क्वेअर. डन. सांगा आता, I1ला मी IP लिहितो आणि I2ला IQ लिहिलं पाहिजे ॲक्च्युली, नाही का. ओके. मोमेंट ऑफ इनर्शियाचा रेशो विचारतो. मला असं वाटतं की दोन्ही साईडला आपण काय केलं पाहिजे पहा, IP नी मल्टिप्लाय डिवाइड आणि इथे पण IQनी मल्टिप्लाय डिवाइड असं केलं पाहिजे. ठीक आहे.
मग इथे काय होणार माहिती आहे का, आय पी इंटू आय पी, आय पी स्क्वेअर इंटू ओमेगा पी स्क्वेअर, म्हणजे याला मी आय पी इंटू ओमेगा पी होल स्क्वेअर असं लिहू शकतो, डिवाइड बाय आय क्यू ओमेगा क्यू स्क्वेअर, म्हणजे आय क्यू ओमेगा क्यू होल स्क्वेअर इज इक्वल टू आय पी जातो तिकडे, आय पी डिवाइड बाय आय क्यू. करेक्ट. आता हाच तर आपला एल पी आहे, अँग्युलर मोमेंटम. आय इंटू ओमेगा इज अँग्युलर मोमेंटम. सो एल पी स्क्वेअर बाय एल क्यू स्क्वेअर शुड बी इक्वल टू आय पी बाय आय क्यू. आय पी बाय आय क्यू दिला आहे गेस त्यांनी. टू रोटेटिंग बॉडीज पी अँड क्यू हॅव द मासेस विथ मोमेंट ऑफ इनर्शिया आय पी आय क्यू. ओके, ठीक आहे. अँग्युलर मोमेंटमचा रेशो विचारतायत, ठीक आहे. आय पी बाय आय क्यू, ठीक आहे. इथे अंडर रूटमध्ये टाकतो आणि इथे आपण स्क्वेअर रूट काढूया, ठीक आहे. आता तुम्ही मला हे सांगा की त्यांनी दिलं इथे की आय क्यू ग्रेटर दॅन आय पी, म्हणजे आय क्यू मोठा आहे, आय पी छोटा आहे. सो डेफिनेटली एल क्यू मोठा असणार आहे, एल पी छोटा असणार आहे. एल क्यू मोठा असणार आहे, एल पी छोटा असणार आहे. सिम्पल, सरळ सिम्पल रिलेशन आहे इथे. आय क्यू मोठा दिला ना, मग खाली मोठा असणार आहे ना, एल क्यू मोठा असणार आहे. आणखीन काय? सो ऑप्शन नंबर डी आहे पहा. नेक्स्ट सम. Solid sphere of mass m and radius r is rotating about its diameter. Solid sphere है, diameter च्या about rotate होता. Solid cylinder of same mass and same radius. Okay, cylinder पण आहे म्हणा एक, तो पण या ॲक्सिसच्या अबाउट रोटेट होतो. ओके, पण त्याची स्पीड ना ट्वाइस दॅट ऑफ स्पियर आहे. म्हणजे याची स्पीड जर का ओमेगा असेल तर याची स्पीड 2 ओमेगा आहे. The ratio of kinetic energy of rotation of sphere to that of cylinder is, हे पहा, स्पियरचा kinetic energy is half, स्पियरचा moment of inertia into स्पियरचा ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय हाफ. सिलेंडरचा मोमेंट kinetic energy, सिलेंडरचा मोमेंट ऑफ इनर्शिया इंटू सिलेंडरचा ओमेगा त्याचा स्क्वेअर. हाफ हाफ विल गेट कॅन्सल. स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2/5 mr स्क्वेअर डिवाइड बाय सिलेंडरचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा mr स्क्वेअर बाय 2 आहे. ॲक्च्युली सिलेंडर इथे या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया जर का पाहिला तर तो mr स्क्वेअर बाय 2 आहे. ॲक्च्युली तो डिस्क आहे, खूप जास्त थिकनेस असलेली डिस्क आहे. पहा ना, खूप जास्त थिकनेस असलेली डिस्क आहे. सो डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया या ॲक्सिसच्या अबाउट mr स्क्वेअर बाय 2 असतो ना, तोच कॉपी करतो. आणि राहिला प्रश्न ओमेगाचा. स्पियरचा ओमेगा असणार आहे, तर डिस्क सिलेंडरचा ओमेगा हा 2 ओमेगा आहे. मग त्याचा स्क्वेअर कराल तर 4 ओमेगा स्क्वेअर बनेल. कॅन्सल, मास कॅन्सल, आर स्क्वेअर कॅन्सल, 2 सर्वात वरती जातो, वरती 4 बनतो, मग तो 4 आणि हा 4 कॅन्सल. सो 1/5 बनणार ना आन्सर. करेक्ट. नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 16. Angular displacement of a body performing circular motion is given by. Angular displacement दिला आहे. Angular velocity of a body at t is equal to 3 सेकंड. हे पाहायचा डेरिव्हेटिव्ह करा, डी थिटा बाय डी टी. 5 ला 5, साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉस पाय टी बाय 6 इंटू पाय टी बाय 6चा डेरिव्हेटिव्ह पाय बाय 6. ठीक आहे, 3 सेकंड नंतर विचारतात ना, सो 3 टाका इथे. 3 1 3 2 कॉस पाय बाय 2 0 बनतो. सो आन्सर शुड बी 0. बरोबर. थिटाचा डेरिव्हेटिव्ह करायचा आपल्याला, सिंपल. डी थिटा बाय डी टी हा ओमेगा बनतो. करेक्ट. क्वेश्चन नंबर 17. चाइल्ड इज स्टँडिंग विथ द फोल्डेड हँड्स ॲट द सेंटर ऑफ प्लॅटफॉर्म. एका प्लॅटफॉर्मवरती ना एक चाइल्ड आहे, बेसिकली फोल्डेड हँडनी बेसिकली थांबला येतो, म्हणजे हँड फोल्ड केलेले आहेत. ओके. कायनेटिक एनर्जी ऑफ सिस्टम इज के म्हणा. ठीक आहे, टोटल अख्ख्या सिस्टमचा जो कायनेटिक एनर्जी लेट दॅट बी के. ओके, ठीक आहे. चाइल्ड इज नाव स्ट्रेचेस इज आर्म्स, म्हणजे चाइल्ड काय करतोय, आर्म बेसिकली स्ट्रेच करतोय, तर डेफिनेटली मोमेंट ऑफ इनर्शिया वाढणार. सो दॅट मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सिस्टम बिकम्स डबल. मोमेंट ऑफ इनर्शिया डबल होतं. बरोबर. कायनेटिक एनर्जी काय होईल म्हणा, हे बघा तुमच्या माहितीच लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम आहे, जिथे I1 ओमेगा 1 शुड बी इक्वल टू I2 ओमेगा 2. मग यांनी स्ट्रेच केला ना हात, तर
मोमेंट ऑफ इनर्शिया डबल होईल, डबल होतोय असं देतात ते, याचा अर्थ अँग्युलर व्हेलोसिटी हाफ होईल नाही का, डबल आणि हा हाफ होईल, सो दॅट कॅन्सल होऊन मेंटेन राहील आधी जसं आहे तसं. आता आपल्याला कायनेटिक एनर्जी बद्दल बोलायचं आहे. कायनेटिक एनर्जी तर हाफ एक मिनिट, हाफ आय ओमेगा स्क्वेअर असतो. मोमेंट ऑफ इनर्शिया डबल झाला, अँग्युलर व्हेलोसिटी हाफ झाला, हाफचा स्क्वेअर 1/4 झाला, बरोबर ना. मग किती झाला, 1/2 टाइम्स झाला ना कायनेटिक एनर्जी, 1/2 टाइम्स, दॅट मीन्स k/2 टाइम्स झाला. ऑप्शन नंबर ए, बरोबर. नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 18. पहा रिंग आहे, 2 रिंग्स ऑफ रेडियस आर अँड एन आर. एक रिंग आहे ज्याचं की रेडियस आर आहे, मतलब ओके. आणखीन एक रिंग आहे ज्याचं की रेडियस एन आर आहे, एन आर, ओके. पहा डेफिनेटली आता रेडियस एन आर आहे याचा अर्थ सर्कम्फरन्स पण एन टाइम्स होईल काय, सर्कम्फरन्स 2πr असतो. रेडियस जर का एन टाइम्स होत असेल तर सर्कम्फरन्स पण एन टाइम्स होईल, म्हणजे जास्त लेंथ कव्हर करेल. मग वेट पण एन टाइम्स होईल ऑटोमॅटिकली, कारण की रिंगचा जर का वेट पाहायचा बोलला तर डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम करायला लागतं, बरोबर. डेन्सिटी इंटू, आता व्हॉल्यूम किती असणार, व्हॉल्यूम हा बेसिकली एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, ओके, πr². या आरचा आणि या आरचा संबंध नाही, क्रॉस सेक्शनचा एरिया म्हणतोय मी, रिंगचा तो क्रॉस सेक्शन असतो ना, हा वाला क्रॉस सेक्शन, तो तर कॉन्स्टंटच असणार आहे, ओके. एरिया ऑफ क्रॉस सेक्शन इंटू टोटल लेंथ केला तर व्हॉल्यूम निघतो. लेंथ म्हणजे सर्कम्फरन्स. आता डेफिनेटली सर्कम्फरन्स म्हणजे लाईक 2πr नाही का, रिंगचा रेडियस, हा रेडियस. आता रेडियस जर का एन टाइम्स होत असेल तर डेफिनेटली व्हॉल्यूम पण एन टाइम्स होईल आणि मास पण एन टाइम्स होईल. ठीक आहे, चलो. सो रेडियस एन टाइम्स, सो मास पण एन टाइम्स. विचारतात काय, रेशो ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू प्लेन इज 1:8, देन व्हॉट इज इक्वल टू एन. ठीक आहे, हे बघा याचा मोमेंट ऑफ इनर्शिया जो आहे ना तो आहे mr² डिवाइड बाय याचा मोमेंट ऑफ इनर्शिया जो आहे ना तो आहे m r². हे 1:8 आहे म्हणलं, ठीक आहे. हे बघा याचा जो मास आहे मोठ्या रिंगचा, दॅट इज n टाइम्स मास ऑफ पुराना रिंग. कॅन्सल होईल. सो 1/n³ इज इक्वल टू 1/8, दॅट मीन्स n इज इक्वल टू 2. ठीक आहे, पुढे नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 19. मॉलिक्युलर कन्सिस्ट ऑफ 2 ॲटम्स. हे पहा मॉलिक्युलर 2 ॲटम्स आहे, ओके. जसं की मास m आहे, सेपरेट बाय डिस्टन्स d. किती डिस्टन्स आहे दोघांमध्ये, d. ॲट रूम टेम्परेचर इफ ॲव्हरेज रोटेशनल कायनेटिक एनर्जी इज E, देन इट्स अँग्युलर फ्रिक्वेन्सी इज, ओके. अँग्युलर फ्रिक्वेन्सी शोधायचं आहे गोल फिरण्याचा नाही का. आता हे बेसिकली असे गोल फिरतील, या ॲक्सिसच्या अबाउट गोल फिरतात काय ते, बरोबर. तर कायनेटिक एनर्जी इज E, कायनेटिक एनर्जी असतो हाफ I1 ω1² प्लस हाफ I2 ω2². दोघांचं मिळून ॲड करतो मी कायनेटिक एनर्जी. सो कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू हाफ I1 म्हणजे याचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ॲक्सिस इज m d²/4. mr² असतं ना, पण हा तर डायमेन्शन d/2 आहे, md²/4. ओमेगा असेल, लेट अस से फॉर एक्झाम्पल ओमेगा काहीतरी असणार आहे, सो हाफला हाफ m अगेन d²/4 इंटू ω². ठीक आहे, चलो काढा आता. ओमेगा काढायचा आहे आपल्याला, हा 8 आहे, इवन हा पण 8 आहे, हा 8 तिकडे जाऊन मल्टिप्लाय होतो, 8 टाइम्स E डिवाइड बाय, ओके. md² प्लस md² इज 2md² इंटू ω² इज 2md² अँड दिस शुड बी इक्वल टू ω². सो हा 4 बनतो इथं. आता अंडररूट कराल तर 4 अंडररूटच्या बाहेर आला की 2 अंडररूट ऑफ E डिवाइड बाय m आणि d² पण बाहेर येऊन d बनतो. चेक करा असं ऑप्शन आहे का, मला वाटतं ऑप्शन नंबर बी दिसतोय मला इथे. ठीक आहे, नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 20. फिगर शोज ट्रायंग्युलर लॅमिना विच कॅन रोटेट अबाउट डिफरंट ॲक्सिस. कोणत्याही ॲक्सिसच्या अबाउट रोटेट होतो म्हणून. या ॲक्सिसच्या अबाउट रोटेट होणे म्हणजे समजलं ना, हा असा गोल फिरणं म्हणजे अख्खाच्या अख्खा काय. मोमेंट ऑफ इनर्शिया मॅक्सिमम कशाच्या अबाउट आहे म्हणा, हे क्लिअर आहे की क्यूआरच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया जास्त असणार, कारण की क्यूआरच्या पासून मास डिस्ट्रीब्युशन हे थोडंसं दूर आहे. हे बघा ना, याच्या जवळपास मास जास्त आहे ना,
इव्हन या ॲक्सिसच्या पण जवळपास जास्ती मास आहे, बरोबर. आणि हा थोडासा लॉंगर वाला लेंथ दिसतोय मला इथे. ओके, सो या ॲक्सिसच्या अबाउट पण जो मास डिस्ट्रीब्युशन आहे तो थोडासा जास्त आहे. आता इथे एक्झॅक्ट डायमेन्शन समजणं थोडेसे अवघड आहेत, नाही का. मी इथे असं ॲझ्युम करतोय, डायग्राममध्ये असं दिसतं इथे की पी क्यू हा थोडासा मोठा आहे क्यू आरपेक्षा, बरोबर. सो म्हणून क्यू आर पासून दूर मास तर जास्त आहे, नाही का, म्हणजे क्यू आर पासून मास डिस्ट्रीब्युशन हे अवे आहे थोडंसं. सो क्यू आरच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया हे जास्त असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 21. 3 solid spheres, each of mass m and radius r, are arranged as shown in figure. स्पियर आहे, सॉलिड स्पियर. ओके, यांना असं आपण अरेंज केलेलं आहे. मी ॲज्युम करतो की हा डायमीटर आहे याचा. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सिस्टम अबाउट वाय वाय डॅश. सांगा बरं, स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर इज 2/5 mr² प्लस टँजंटच्या अबाउट काय असतो स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया, डायमीटरच्या अबाउट 2/5 mr² प्लस पॅरल ॲक्सिस थेरम यूज केला तर mr² ॲड करायला लागतो आपल्याला, नाही का, m × h². h इज r हिअर. काय बनतो रे हा, मला वाटतं 7/5 mr² बनतो. सो 7/5 mr² बनतो. असं × 2 करायला लागेल का, कारण की या पण स्पियरचा आहे ना मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट सेम ॲक्सिस. सो इथे बनतो 14, इथे बनतो 2, 16, 16/5 mr², 16/5 mr². डन. क्वेश्चन नंबर 22. Body of mass m and radius of gyration k has angular momentum L, then its angular velocity is. Angular momentum आहे L, but angular momentum I ओमेगा असतो. but I म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया जो की mk² असतो. ठीक आहे, तर अँग्युलर वेलोसिटी ओमेगा विचारतात, तर सिंपल आहे, ओमेगा शुड बी इक्वल टू L डिवाइड बाय mk². L डिवाइड बाय mk². ऑप्शन नंबर ए. सोपे समजेल ॲक्च्युली थोडे. 2 सर्क्युलर लूप्स P and Q आर मेड फ्रॉम अ युनिफॉर्म वायर. 2 सर्क्युलर लूप बनवलेली आहेत. रेडाय ऑफ P and Q आर R1 and R2 रिस्पेक्टिव्हली. R1 आणि R2 आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ओन ॲक्सिस, म्हणजे या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज IP अँड IQ रिस्पेक्टिव्हली. आता IP/IQ दिला आहे, R1/R2 विचारतात. ठीक, हे पहा, IP/IQ म्हणजे काय, mr²/mr², बरोबर ना. या रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ॲक्सिस mr². इवन सेम फॉर दिस रिंग ऑल्सो mr² असणार आहे मोमेंट ऑफ इनर्शिया. मास सेम आहे का पहा बरं. 2 सर्क्युलर लूप्स P and Q आर मेड फ्रॉम युनिफॉर्म वायर, लाईक सेम वायर. ओके, रेडियसचा रेशो दिला त्यांनी, मोमेंट ऑफ इनर्शिया. ठीक आहे, तर R1/R2 विचारतात ते आपल्याला. ठीक आहे, सो IP/IQ हा जो आहे तो 8 आहे, 8:1. आता मासचा रेशो माहीत नाही आहे, बरोबर, पण तुमच्या माहितीच तर मासला काय लिहू शकतो मी, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. बट हे बा, दोघांचा डेन्सिटी सेम, पण दोघांचा व्हॉल्यूम काय माहिती का, नीट थिंक करा. ज्यावेळेस तुम्ही सर्क्युलर रिंग बनवताय, समजा सर्क्युलर रिंगचा व्हॉल्यूम म्हणजे हा क्रॉस सेक्शनल एरिया जो की दोघांचा सेम आहे, इंटू हा लेंथ असतो. व्हॉल्यूम म्हणजे लेंथ म्हणजे 2πr असतो. सो 2πr1 लिहायला लागतो मला वरती, 2π खालती R2 लिहायला लागतो. वरती R1चा स्क्वेअर आणि खालती R2चा स्क्वेअर. बाकी सर्व गोष्टी सेम असल्यामुळे कॅन्सल. वरती R1चा क्यूब आणि R2चा क्यूब खाली बनतो. सो R1/R2चा होल क्यूब इज इक्वल टू 8:1. याचा अर्थ R1/R2 हा 2:1 बनतो. दॅट इज ऑप्शन नंबर बी. क्वेश्चन नंबर 24. Moment of inertia of a body about given axis rotating with angular velocity 1 is numerical equal to P times rotational kinetic energy. ठीक आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया इज P टाइम्स रोटेशनल कायनेटिक एनर्जी, म्हणजे हा असा. व्हॅल्यू ऑफ P इज, पहा परत, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ बॉडी अबाउट अ गिवन ॲक्सिस रोटेटिंग विथ अँग्युलर वेलोसिटी 1. ओके, अँग्युलर वेलोसिटी 1 टाकायची आपल्याला इथे, 1चा स्क्वेअर सोडून द्या, इग्नोर करा, बरोबर. I कॅन्सल होतो, सिम्पल. पीची व्हॅल्यू 2. पीची व्हॅल्यू किती बनते, 2. तेच म्हणतात ना की मोमेंट ऑफ इनर्शिया इज P टाइम्स रोटेशनल कायनेटिक एनर्जी. I कॅन्सल, ओमेगा तर 1 आहे डायरेक्टली, सो पीचा व्हॅल्यू 2 बनणार. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 25. 2 आयडेंटिकल पार्टिकल्स इच ऑफ मास m आर सेपरेट बाय अ डिस्टन्स d. ठीक आहे.
आय गेस हा सम झाला आपला. ॲक्सिस ऑफ रोटेशन पासेस थ्रू मिड पॉईंट डी. ओके, परपेंडिक्युलर टू. ओके, ठीक आहे. आता 25 नंबरचा जो क्वेश्चन आहे ना, तो आपण ऑलरेडी आत्ता सॉल्व्ह केला होता. मी सांगतो कितवा नंबर होता तो. 19 नंबर, बरोबर. 19 आणि 25 सेम आहे. 2/d e/m आला होता, अंडर रूट समथिंग. 2/d अंडर रूट e/m. ईच्या जागी फक्त इथे के दिलाय बहुतेक त्यांनी इथे, नाही का? बरोबर, ठीक आहे. एक्झॅक्टली सेम क्वेश्चन. चलो नेक्स्ट सम. सी नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 26. Body attached to one end of a string, okay, performs motion along a vertical circle. ठीक आहे. हा जो ऑब्जेक्ट आहे ना, हा वर्टिकल सर्क्युलर मोशन करतोय. सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन व्हेन स्ट्रिंग इज हॉरिझॉन्टल. आता स्ट्रिंग हॉरिझॉन्टल असेल तर मग सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन किती आहे असं विचारतात ते. आता ज्यावेळेस स्ट्रिंग हॉरिझॉन्टल आहे, डाऊनवर्ड फोर्स mg आहे, टेन्शन जो आहे ना तो सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन असतो ॲक्च्युली, बरोबर. आता मला सांगा, सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन मीन्स v² डिवाइड बाय r, नाही का? mv² बाय r हा फोर्स असतो, बट m काढला तर ॲक्सेलरेशन हा v² बाय r राहतो. आता ज्यावेळेस हॉरिझॉन्टल पोझिशनवरती आहे, मिडवे वरती आहे, त्यावेळी वेलोसिटी ही अंडर रूट 3gr असते स्लोवेस्ट केसमध्ये, बरोबर. ओके, स्क्वेअर कराल, स्क्वेअर अंडर रूट कॅन्सल, r कॅन्सल, सो आन्सर 3g येतो. ऑप्शन नंबर डी, दॅट इज 3g. क्वेश्चन नंबर 27. बॉडी ऑफ मास m, रेडियस ऑफ गायरेशन k, ॲज अ अँग्युलर मोमेंटम l, अँग्युलर वेलोसिटी विचारतात. ठीक. अँग्युलर मोमेंटम म्हणजे I इंटू ओमेगा. अँग्युलर मोमेंटम म्हणजे I म्हणजे mk² इंटू ओमेगा, बरोबर. सो अँग्युलर वेलोसिटी म्हणजे काय? L डिवाइड बाय mk². सिम्पल, L डिवाइड बाय mk². क्वेश्चन 28. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ थिन युनिफॉर्म रॉड. थिन युनिफॉर्म रॉड, रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया of mass m and length l about an axis passing through point at a distance l/2 आहे बहुतेक हा, l/2 from one end and perpendicular to its length. हे पहा, l/4 असणार आहे मे बी, आय गेस, कारण की हा टोटल रॉडचा लेंथ l असेल तर हा तर l/2 आहे, बरोबर. तर एंडपासनं l/4 याचा अर्थ एवढा डिस्टन्स होतो, नाही का? तर आय गेस या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया ते आपल्याला विचारतात. इथे थोडंसं मिसप्रिंट आहे, नाही का? आपल्याला माहिती मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ रॉड अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस इज ml²/12 प्लस. आता या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे पॅरल ॲक्सिस थेरम वापरायचा, m h² करायचा. h म्हणजे हा डिस्टन्स आहे जो की l/4 आहे, बरोबर. सो ml²/12 प्लस ml²/16. ठीक आहे, मला वाटतं इथे 4 ml²/48 करू शकतो आपण इथे, प्लस इज 3 ml²/48 करू शकतो अगेन, दॅट इज 7 ml²/48. 7 ml²/48. ऑप्शन नंबर ए. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 29. पार्टिकल इज मुव्हिंग अलॉंग अ सर्क्युलर पाथ. सर्क्युलर पाथवरती पार्टिकल जातोय विथ कॉन्स्टंट स्पीड अँड सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन ए. ठीक आहे, स्पीड डबल केला, ओके, then the ratio of its acceleration after and before. ओके, सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला v²/r आहे. v² काय r आहे. पार्टिकल इज मुव्हिंग अलॉंग अ सर्क्युलर पाथ विथ कॉन्स्टंट स्पीड. स्पीड कॉन्स्टंट आहे सध्या आणि सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन ए आहे. स्पीड डबल केला, पहा ना, स्पीड जर का डबल केला आपण, आधीची स्पीड v, आत्ताची स्पीड समजा 2v केली मी, किंवा समजा आधीची स्पीड v, आत्ताची स्पीड जर का मी 2v केली, ओके, सो डेफिनेटली 4 टाइम्स होणार ॲक्सेलरेशन, बरोबर. प्रोव्हाइडेड रेडियस तेवढीच राहिली. मी इथे असं ॲज्युम करतो की रेडियस हा कॉन्स्टंट आहे, चेंज नाही होणार आहे, बरोबर ना. म्हणजे आता हे आन्सर करण्याचे काही वेज आहेत, जसे की तुम्ही जर का असं ॲज्युम केलं की कोणीतरी आहे जो सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करतो, बरोबर, आणि जर का सेंट्रिपिटल फोर्स तेवढाच प्रोव्हाइड होत असेल, सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे मास इंटू ॲक्सेलरेशन असतं, बरोबर. आता स्पीड तुम्ही डबल करा, ट्रिपल करा, काही करा, करेक्ट, मास तेवढाच आहे ना ऑब्जेक्टचा, सेंट्रिपिटल फोर्स पण जर का तेवढाच असेल आतमधला, तर ॲक्सेलरेशन तेवढाच असणार आहे.
मग भलेही तुम्ही स्पीड काही करा. समजा तुम्ही स्पीड डबल केली तर मग रेडियस डबल म्हणजे वाढतो. ॲक्च्युअली रेडियस 4 टाइम्स होतं मग त्या केसमध्ये. स्पीड जर का डबल केला ना, डबलचा स्क्वेअर 4 टाइम्स, सो रेडियस पण 4 टाइम्स, सो 4 4 कॅन्सल आणि ॲक्सेलरेशन तेवढाच राहतो. बट इथे तसं ॲझम्पशन आपण इथे करत नाही आहेत. इथे सरळ सिम्पल डायरेक्टली स्पीडचं व्हॅल्यू डबल करतोय आपण. डबलचा स्क्वेअर म्हणजे 4 टाइम्स, नाही का. then the acceleration after, नंतरचं acceleration is 4 times and beforeचं acceleration is 1. so 4:1 आपला इथे आन्सर असणार आहे. ठीक आहे. सो ही होती आपली रोटेशनल डायनॅमिक्सची 29 क्वेश्चन फ्रॉम MST CET 2021. ओके.